नाचने का पैसा लेगा क्या? ₘₐₖₑ देगा। नाचने का पैसा लेगा क्या? जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या भाऊच्या यूट्यूब चॅनलवर व्हीपी क्रिएशन। तर भावांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास झालेला आहे। तुम्ही डेमो व्हिडिओमध्ये तर बघितला असाल, तर तशा प्रकारचा व्हिडिओ एकदम न्यू कॉन्सेप्टमध्ये कसा बनवतो आज आपण शिकणार आहोत alight motion ॲपमध्ये। तर alight motion ॲप तुमच्याकडे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर पिन केलेला आहे भावांनो, लेटेस्ट APK। तर भावांनो, तिकडे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भावांनो। तर सर्व आहे तुम्हाला बीटमार्कची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल भावांनो, ती तुम्हाला इनपुट करून घ्यायची आहे भावांनो। आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर vpcreation.in वर ₘₐₖₑ वर तर तुम्हाला बीटमार्क इनपुट केल्यानंतर भावांनो फक्त बीट आणि सॉन्ग भेटेल भावांनो। इमेज मी लावून घेतलेत भावांनो, कारण की आपला टाईम वाचायला मीन्स जास्त लांब नको व्हिडिओ यायला, त्यामुळं तुम्हाला काय अर्थ जो पहिला बीट आहे तिकडे जायचं आहे असा ऑलरेडी तिकडे गेल्यानंतर भावांनो तुम्हाला तिकडून फोटो ॲड करत घ्यायचे। ते फास्टवाले फोटोज भावांनो ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत भावांनो। अशा प्रकारे मी जशा प्रकारे ॲड करून घेतलेले आहेत भावांनो, तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता। ॲड झाल्यानंतर भावांनो तुम्हाला सांगतो कुठपर्यंत ॲड करायचे आहेत। पहिले तर हे फोटो तर बघू शकता इथपर्यंत। मग इथून एक फोटो एक लॉंग ड्युरेशनचा फोटो आहे भावांनो, तो फोटो आपल्याला जो बीट आहे 7.25चा भावांनो तिथपर्यंत ॲड करून घ्यायचा, हा लॉंग ड्युरेशनचा भावांनो। तर सर्व आहे तुम्हाला सर्व फोटो बीटमध्ये लावून घ्यायचे आहेत भावांनो इथपर्यंत 7.25 पर्यंत। त्यानंतरला भावांनो तुम्हाला त्याच्या पुढचा एक बीट सोडायचा आहे आणि त्याच्या पुढच्या बीटवरनं वापस 10.4 वरनं फोटो लावत घ्यायचे आहेत भावांनो। तर भावांनो, चॅनलवर असेल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन ऑलवर टाका आणि या व्हिडिओला एक लाईक करा। मटेरियलला पासवर्ड आहे भावांनो, बीटला आणि शेकला पासवर्ड नाही भावांनो। तुम्ही आपला मीन्स मटेरियल डाउनलोड केलं तर जी फाईल आहे त्याला पासवर्ड मी ओपन करू शकता। पासवर्ड व्हिडिओमध्ये 4 डिजिटचा भावांनो, व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघा। त्यामुळं अशा प्रकारे हा फोटो ॲड केल्यानंतर भावांनो कुठून 11.4 पासून भावांनो त्याच्या पुढच्या बीटवर अशा प्रकारे 3 फोटो इथं भावांनो, हे तिन्ही फोटो लॉंग ड्युरेशनचे ॲड झाल्यानंतर भावांनो तुम्हाला वापस 17.7 वर सोडायचं आहे भावांनो त्याच्या पुढचा बीट। आणि त्याच्या पुढचा बीट आहे भावांनो तो आहे 18.12 वरनं, तो तुम्हाला लास्टपर्यंत मीन्स 20पर्यंत तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तो ॲड केल्यानंतर भावांनो तुम्हाला जे हे कलर दिसतात भावांनो ते अशा प्रकारे खाली असतील भावांनो। 2 मिनटं दाखवून देतो तुम्हाला। बीटमध्ये जेव्हा तुम्ही फोटो ॲड झाल्यानंतर ते अशा प्रकारे खाली असतील भावांनो, तुम्हाला ते खालतून शोधून भावांनो अशा प्रकारे लाईनीशीर तुम्हाला अशा प्रकारे वरती आणून ठेवायचे आहेत भावांनो। 2 मिनटं अशा प्रकारे वरती आणून ठेवायचे आहेत भावांनो त्या फोटोच्या, म्हणजे त्या फोटोला तुमच्या पण कलर येऊन जाईल भावांनो अशा प्रकारे। एवढं ॲड झाल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, बॅक जायचं आहे। शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे जो भावांनो तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा भावांनो। व्हीपी क्रिएशन शेक इफेक्ट यूट्यूब बघू शकता। आणि जो पहिला फोटो आहे भावांनो त्या पहिल्या फोटो क्लिक करायचा भावांनो, त्याच्या इफेक्टमध्ये यायचं आहे। 3 वेळा क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा भावांनो। कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक जायचं आहे भावांनो। बॅक गेल्यानंतर आपल्या बीटमार्कचा जो प्रोजेक्ट आहे भावांनो तो तुम्हाला वापस ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला पहिल्या बीटवर जायचं आहे। तिकडनं हा जो पहिला फोटो आहे इकडनं तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करत घ्यायचा आहे। तो तुम्हाला भावांनो तुम्हाला सांगतो भावांनो कुठपर्यंत ॲड करायचे आहे। ह्या सर्व फोटोला तोच इफेक्ट पेस्ट करायचा जो आपण आता कॉपी केला आहे, तो तुम्हाला हा जो लॉंग ड्युरेशनचा इमेज आहे इथपर्यंत पेस्ट करून घ्यायचा भावांनो। तर लगेच मी इथपर्यंत पेस्ट करून तुम्हाला भेटतो भावांनो। तर भावांनो, आपण इथपर्यंत तो इफेक्ट पेस्ट करून घेतलेला भावांनो। इथपर्यंत हा लास्टचा मीन्स लॉंग ड्युरेशनच्या इमेजपर्यंत हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर भावांनो तुम्हाला जो लॉंग ड्युरेशनचा इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, त्याच्या इफेक्टमध्ये जायचं आहे आणि हा खालती स्क्रोल करून ॲड इफेक्टचा ऑप्शन त्याच्यावर क्लिक करून भावांनो इफेक्ट ओपन होतील। त्यानंतर तुम्हाला खालती स्क्रोल करायचं आहे, कॅपॅसिटी आणि विजिबिलिटीमध्ये जायचं आहे आणि जो पहिला ब्लिंकचा इफेक्ट आहे तो तुम्हाला क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवर ॲड करून घ्यायचा आहे। तो ॲड केल्यानंतर खालती तुम्हाला दिसायचं ब्लिंक, त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे। त्याची जी इथं फ्रिक्वेन्सी भावांनो ती तुम्हाला 10 करून घ्यायची भावांनो। अशा प्रकारे इथं स्क्रोल करून भावांनो तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर भावांनो दाखवून देतो तुम्हाला। अशा प्रकारे तुम्हाला ही 10 करून घ्यायची आहे भावांनो। झाल्यानंतर सिम्पली स्क्रीनवर एकदा टॅप करायचा आहे, तो इफेक्ट तुम्हाला इथं ब्लिंकवाला लागून जाईल भावांनो। तो इफेक्ट लावल्यानंतर भावांनो तुम्हाला जे पुढचे 3 इमेज आहेत भावांनो त्याला इफेक्ट लावायचा आहे। तर तुम्हाला वापस आपल्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे भावांनो।
आणि जो 2 इमेज होते तुम्ही बघितलं असेल 2 इमेज आहेत, त्या खालचा इमेज आहे म्हणून त्याला तोच इफेक्ट आहे. तुम्हाला त्या इमेजवर क्लिक करून त्याच्या इफेक्ट मिळायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे भावनो. बॅक गेल्यानंतर वापस बीटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे भावनो. बीटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर जे 3 इमेज आहेत भावनो तिथं आपल्याला जायचं आहे, कारण की इथं आपण सगळे इफेक्ट लावून घेतलेले आहेत भावनो. तर जे हे 3 इमेज आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो. अशा प्रकारे भावनो पेस्ट करायचं आहे. वापस एकदा स्क्रीनवर टॅप करायचं आहे अशा प्रकारे. आणि हे जे 2 इमेज आहेत त्यांना पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तोपर्यंत चॅनल नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपले 4000 सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत भावनो. थोडेसे काही राहिले आहेत भावनो, तुम्ही सबस्क्राईब केला तर होऊन जातील. अशा प्रकारे ह्याला पेस्ट करून घ्यायचं म्हणून. इथं पेस्ट केल्यानंतर या जो लास्टचा इमेज आहे भावनो त्याला इफेक्ट कुठलाही पेस्ट नाही करायचं भावनो. एवढं झाल्यानंतर भावनो तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. आपला आधा निम्मा व्हिडिओ तयार झाला आहे भावनो. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून भावनो तुम्हाला व्हिवॉलवर जाऊन मी जो तुम्हाला फोल्डर दिला आहे भावनो ॲटिट्यूड, त्याच्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ भेटून जाईल भावनो. तुम्हाला दाखवतो कशी व्हिडिओ ती. तर ही ब्लॅक स्क्रीनची व्हिडिओ आहे भावनो. तर तुम्हाला ही भेटून मीच ब्लॅक स्क्रीन तर नाही बोलू शकत, पण व्हिडिओ दिली आहे मी. तर तुम्हाला त्याचा अशा प्रकारे ॲड करून 3rd नंबर ऑप्शन जाऊन त्याला थोडंसं झूम करून घ्यायचं. झूम केल्यानंतर भावनो तुम्हाला त्याची ब्लाइंडिंग आणि कॅपॅसिटीमध्ये जाऊन डार्कनिंगवर जाऊन लाईटनिंगवर जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्क्रीन केल्यानंतर भावनो तुम्हाला स्क्रोल करून बघायचं आहे. जसं तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला असाल तशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला दिसून येईल भावनो. एकदम कडकमध्ये भावनो, काही विषय नाही. ₕ₤ देगा तो पण डायलॉग याच्यामध्ये ॲड करून दिलेला आहे. आणि जो इथं जो तुम्ही थंडरचा इफेक्ट बघितला असाल डेमो व्हिडिओमध्ये तो पण इथं ऑलरेडी लावून दिलेला आहे भावनो ब्लॅक स्क्रीनमध्ये. तर अशा प्रकारे तुमची पूर्ण व्हिडिओ झाली आहे रेडी. तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुमचा एक चॅनलचा छोटासा लोगो लावायचा आहे आणि इथून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे भावनो. वरती ॲरो क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ एवढा होता भावनो. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला ऑलवर करून टाका. नवीन व्हिडिओज टाकलं तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि आपली वेबसाईट ऑफिशियल झालेली आहे भावनो, त्यामुळं वेबसाईटवर पण तुम्ही कमेंट करू शकता भावनो. तुम्हाला ब्लॉग तिकडं वाचू शकता. तर व्हिडिओला एक लाईक करा, एक छानशी कमेंट करायची, म्हणजे नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट येऊन जाईल भावनो. तर व्हिडिओ इथंच समाप्त करूया. भेटूया पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन कन्सेप्टसोबत भावनो.